मित्रांनो नमस्कार, नवीन घडामोडी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन महत्त्वाच्या माहितीसह तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। मित्रांनो, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे की बहिणीचे नाव 712 उतार्यावरून कमी करण्याची सर्वात सोपी पद्धत कोणती आहे आणि त्यासाठी काय करावे। आता मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन पाहण्या अगोदर एक महत्त्वाचा मुद्दा आपण समजून घेणे या ठिकाणी महत्त्वाचे आहे, तो म्हणजे हिंदू वारसा हक्क कायदा 1956 मध्ये सरकारने 2005 मध्ये मुलींच्या हक्कासाठी सुधारणा केली आणि मग या सुधारणेनुसार मुलींचाही मुलांप्रमाणे त्यांच्या वडिलांच्या संपत्तीमध्ये समसमान हक्क आहे। मग मुलगी लग्न झालेली असो, विधवा असो, कुमारी असो किंवा परित्यक्ते असो, वडिलोपार्जित संपत्ती मुलींचा जन्मापासूनच समान वाटा असतो। मित्रांनो, हा जो कायदा आहे तो 9 सप्टेंबर 2005 मध्ये अस्तित्वात आला। मग मित्रांनो, तुमच्या वडिलांची जमीन जर वडिलोपार्जित असेल तर त्यांच्या मृत्यूनंतर हिंदू वारसा हक्क कायद्याने त्यांच्या पश्चात जे कायदेशीर वारस आहेत त्यांची नावे 712 उतार्यावर लागतील। मात्र जर वडिलांची जमीन स्वकष्टार्जित असेल, म्हणजेच वडिलांनी ती जमीन स्वतः कष्ट करून स्वतः कमवलेली असेल, स्वतः विकत घेतलेली असेल, तर मात्र त्या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या की स्वकष्टार्जित जमिनीची वाटणी कशा पद्धतीने करायची, ती जमीन कोणाला द्यायची कोणाला नाही द्यायची याचा संपूर्ण अधिकार हा त्या व्यक्तीला असतो। मग जर मृत्यूपूर्वी वडिलांनी अशा स्वकष्टार्जित जमिनीच्या वाटणी संदर्भात जर मृत्यूपत्र तयार केलेले असेल आणि त्या मृत्यूपत्रामध्ये ती जमीन कुणाला द्यायची कुणाला नाही द्यायची कशा पद्धतीने द्यायची याची जर सविस्तर त्या मृत्यूपत्रामध्ये जर नोंद असेल तर त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या मृत्यूपत्रानुसार त्या जमिनीची वाटणी केली जाते। मात्र जर वडिलांनी मृत्यूपूर्वी जर अशा स्वकष्टार्जित जमिनीचे मृत्यूपत्रक जर केलेले नसेल तर मात्र हिंदू वारसा हक्क कायद्याने वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पश्चात जे कायदेशीर वारस आहेत त्या वारसांची नावे 712 उतार्यावर लागतील। मग मित्रांनो, बहिणीचे नाव 712 उतार्यावर वारसा हक्काने जर लागलेले असेल तर मग असे नाव कमी करण्याची सोपी पद्धत नेमकी कोणती आहे, काय करावे लागेल? तर पहा मित्रांनो, बहीण सज्ञान असेल तर तिने नोंदणीकृत हक्क सोड पत्र करून देणे आवश्यक आहे, ज्यामध्ये हक्क सोडत असलेल्या मिळकतीचे संपूर्ण वर्णन असावे, तसेच कोणाच्यासाठी हक्क सोड पत्र करीत आहे त्याचा स्पष्ट उल्लेख असावा, हक्क सोड पत्र बनवून सहाय्यक नोंदणी अधिकारी यांच्याकडे योग्य मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क भरून नोंदणी करून त्याची सत्यप्रत व नाव कमी करणे कामी विनंती अर्ज तलाठी यांना सादर करावा, त्यानुसार ते फेरफार नोंद करून ते मंडळ अधिकारी सर्कल भाऊसाहेब यांच्याकडे मंजुरीसाठी सादर करतात। नोंद मंजूर झाल्यानंतर ती 712 उतार्यावर नावाला आळे करून नोंद कमी केली जाते। तर ही संपूर्ण पद्धत आहे आणि अशा पद्धतीने 712 उतार्यावरून बहिणीचे नाव कमी केले जाते। तरी मित्रांनो, या व्हिडिओद्वारे जी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली आहे तो कुठल्याही प्रकारचा सल्ला नाही, केवळ आणि केवळ कायदेविषयक ज्ञान आपले वाढावे, थोडक्यात का होईना हा उद्देश ठेवून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे। ज्या पद्धतीने मला ही इन्फॉर्मेशन मिळाली, ज्या पद्धतीने माझं नॉलेज आहे त्या पद्धतीने आणि मला जेवढं समजलं तेवढी इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न केला। मित्रांनो,
तुम्हाला जर सल्लाच घ्यायचा असेल तर योग्य आणि हुशार वकिलांकडून घ्या आणि त्यानंतरच पुढची कारवाई करा। तरी मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन देत असताना जर या माहिती संदर्भात जर काही त्रुटी असतील किंवा ही जर इन्फॉर्मेशन अपूर्ण असेल तर मित्रांनो क्षमा असावी। आणि मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन जर खरोखरच तुम्हाला आवडली असेल, जर तुम्हाला हा व्हिडिओ यूजफुल वाटला असेल, तर मग मित्रांनो ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा। ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा। आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर मग अशाच प्रकारचे ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे त्याप्रमाणे कृषीविषयक, बँकिंगविषयक, त्याचप्रमाणे केंद्र शासन व राज्य शासनाचे नवनवीन शासन निर्णय, नवनवीन कल्याणकारी योजना, त्याचप्रमाणे केंद्र शासन व राज्य शासनाच्या नवनवीन नियमांसंदर्भातील माहिती या चॅनलद्वारे दिली जाते। तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारच्या बेल आयकॉन बटनवरती देखील नक्की क्लिक करा। धन्यवाद मित्रांनो।